टॅन ट्रॅक असेट्स नाव हे मार्कद्वारे विकसित केलेले एक वैयक्तिक सुरक्षा ॲप आहे. सध्याच्या परिस्थितीत आम्ही कोविड-19 आपत्तीसाठी ज्यामुळे भारतात आणि जगभरात टाळेबंदी सुरू आहे, टॅन ॲप सुधारित केले आहे. कोविड-19ची लक्षणे नागरिकांनी अनुभवल्यास संबंधित अधिकाऱ्यांशी संवाद साधण्याचा आणि नागरिकांच्या SOS कॉलला प्रतिसाद देण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांसाठी हा सर्वात सोपा आणि वेगवान मार्ग आहे. नवीन वापरकर्त्याच्या बाबतीत नाव व फोन नंबर देऊन नोंदणी करावी लागेल. OTP प्रवेश कोडसाठी आपल्या 10 अंकी फोन नंबरची नोंद करा. देशाचा कोड नंबर टाकण्याची आवश्यकता नाही. आणि OTP प्रवेश कोड पाठवा बटन दाबल्यावर आपल्याला प्रमाणीकरणासाठी OTP प्रवेश कोडसह एक SMS प्राप्त होईल. त्यानंतर आपण तरतूद केलेल्या इनपुट फील्डमध्ये हा कोड प्रविष्ट करा. त्यानंतर आपल्याला ॲपच्या मुख्य स्क्रीनवर नेले जाईल, जिथे खालील बटणे दाखवली जातील जी कोविड-19साठी सक्रिय आहेत. कोविड-19, चित्रफित अपलोड, प्रतिमा अपलोड, माझा मागोवा, SOS. कोविड-19 बटन सध्या सर्वात महत्त्वाचे आहे. ॲप लक्षणे असलेल्या किंवा नुसताच अहवाल देण्याची आवश्यकता असलेल्या वापरकर्त्याकडून माहिती शोधत आहे. नावासह वय, लिंग, तापमान, मोबाईल नंबरच्या मालकाशी संबंध, हृदयरोग, मधुमेह, ऑटिझम किंवा कोणत्याही विशेष गरजा यासारखी कोणतीही पूर्वस्थिती तुम्ही दिलेल्या मजकूर रकान्यामध्ये उल्लेख करू शकता. वापरकर्त्याद्वारे अनुभवलेली लक्षणे. आपण अनुभवत आहात की नाही? वाहणारे नाक, घसा खवखवणे, खोकला, ताप, श्वासोच्छवासाच्या अडचणी. आपण किती दिवसांपासून या लक्षणांचा अनुभव घेत आहात? आपण अलीकडे परदेशात प्रवास केला आहे की नाही? जर होय, तर मग कोणत्या देशात आणि किती दिवस? एकदा आपण वरील माहिती प्रदान केल्यानंतर कृपया सबमिट बटन दाबा, जे क्रमाने अधिकाऱ्यांना आधारभूत माहिती सुपूर्द करते. मागितलेली आधारभूत माहिती प्राधिकरणास आपला SOS नोंदवण्यास मदत करते, म्हणजेच आपल्या केसची सुरुवात होते, जेथे संबंधित अधिकारी आपल्याकडे लक्ष देण्यासाठी आणि योग्य कारवाई करण्यासाठी आरोग्य अधिकाऱ्यांना पाठवतील. मग ती प्रारंभिक तपासणी असो, नंतर चाचणी, अलग ठेवणे, रुग्णालयात दाखल करणे, जे आवश्यक असेल तसे. चित्रफित अपलोड. आपण आपल्या खोकल्याची किंवा इतर लक्षणांची चित्रफित रेकॉर्ड करू शकता, जी आरोग्य अधिकाऱ्यांना आपल्या आरोग्याची तीव्रता निर्धारित करण्यात मदत करू शकेल. प्रतिमा अपलोड. ह्यात रुग्णाची प्रतिमा अपलोड करण्याची सुविधा प्रदान केली आहे. बऱ्याच वेळा होम क्वारंटाईन म्हणजेच घरगुती अलगीकरण दरम्यान अधिकारी संशयित रुग्णाला दिवसभरामध्ये ठराविक कालांतराने प्रतिमा अपलोड करण्यास सांगू शकतात आणि शेजाऱ्यांना देखील प्रतिमा अपलोड करण्याची आणि SOS बटन दाबण्याची विनंती करू शकतात, जेणेकरून अलग ठेवलेल्या व्यक्तीने नियमांचे उल्लंघन केले असल्यास पोलीस किंवा आरोग्य अधिकाऱ्यांना सतर्क करता येईल. ट्रॅक मी वैशिष्ट्य घरगुती अलगीकरणमधील व्यक्तींसाठी आणि निरोगी व्यक्तींसाठी देखील आहे. समजा एखादा नागरिक कोविड-19ने संक्रमित भागाकडे जात असेल, तर त्यांना धोक्याबद्दल इशारा पाठवला जाईल आणि त्यांच्या सुरक्षिततेची ग्वाही दिली जाईल. टाळेबंदी दरम्यान मदतीची आवश्यकता असलेल्या कोणत्याही नागरिकासाठी SOS बटन आहे. मग ते डायलिसिससाठी इस्पितळात जाणे असू शकते किंवा अत्यावश्यक वस्तूंच्या कमतरतेसाठी असू शकते. कोणीही बटन दाबल्यास संबंधित अधिकारी तात्काळ प्रतिसाद देतील. कोविड-19 संकटाचा मागोवा घेण्यासाठी, व्यवस्थापन आणि नियंत्रण करण्यासाठी टॅन हा एक मार्ग आहे.